नमस्कार मित्रांनो, बोर्ड परीक्षेतील महत्त्वाचे प्रश्न, या प्रश्नांची उत्तरातील कोणकोणते मुद्दे यायला हवेत ते मुद्दे आणि त्या मुद्द्यांनुसार असणारे गुण विभागणे, अशा प्रकारे आपण या बोर्डाच्या इम्पॉर्टंट क्वेश्चन विषयीची माहिती अभ्यासत आहोत। यापूर्वी आपण 2 प्रकरणांच्या संदर्भात अशाच पद्धतीने व्हिडिओ अभ्यासलेले आहेत। आज आपण प्रकरण 1 सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय ह्या प्रकरणातील बोर्डाच्या परीक्षेसाठी असणारे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यामध्ये उत्तराचे कोणकोणते मुद्दे येणे गरजेचे आहे, त्या मुद्द्यांना कसे मार्क दिले जातील याविषयीची माहिती समजून घेणार आहोत। चला तर मग सुरू करूयात। त्यापूर्वी मित्रांनो, यापूर्वी जे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर प्रथम ते व्हिडिओ देखील अभ्यासा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भात अशाच पद्धतीची माहिती मिळाली तर नेमकी उत्तरं कशी लिहायची आणि किती मार्क आल्यावरती उत्तराचं स्वरूप कसं बदलायचं याच्याविषयीची माहिती यामधून समजणार आहे। मित्रांनो, याचबरोबर आपण ऑनलाईन पद्धतीने देखील टेस्ट बनवलेले आहेत। त्यामध्ये प्रश्न पहिला जो आहे त्यात येणाऱ्या प्रश्नाची आणि बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने असणारी 20 मार्क जी एक्झाम आहे त्यासाठी असणारी महत्त्वाचे प्रश्न त्या ऑनलाईन टेस्टमधून कव्हर होणार आहेत। त्यासाठी ऑनलाईन टेस्ट रोजच्या रोज सोडवा, त्याचबरोबर या प्रश्नांचाही अभ्यास करा। आता आपल्याला अभ्यास करून झालेला असेल, एकदा वाचून झालेला असेल, पाहून झाला असेल, तर आता प्रश्न सोडवायला घेणं गरजेचं आहे आणि हे प्रश्न सोडवत असताना कशा पद्धतीने उत्तर लिहायची ही एक महत्त्वाची तयारी आपली होणं गरजेचं आहे। हीच तयारी आपण करण्यासाठी अशा पद्धतीने हे व्हिडिओ पाहत आहोत। या प्रकरणामध्ये सुरुवातीचे जे प्रश्न आहेत ते फरकांच्या संदर्भातले आपण विचारात घेतलेले आहेत। या व्हिडिओमध्ये फरक, थोडक्यात उत्तरे आणि सविस्तर उत्तरे अशा 3 प्रश्नांवरती आपण विशेष लक्ष देणार आहोत। यानंतर हे व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर आकृत्या, उतारे, तक्ते यांच्या संदर्भातला एक अभ्यास आपल्याला करायचा आहे। सहमतचे क्वेश्चन अभ्यासायचे आहेत आणि नंतर राहिलेल्या इतर 1-2 मार्काच्या प्रश्नांकडे पुन्हा जायचं आहे। त्यासाठी या प्रकरणात असलेला फरक, थोडक्यात उत्तरे आणि सविस्तर उत्तरांपासून आपण सुरुवात केलेली आहे। फरक पहा, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय। बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलं सर हा भाग ह्या वर्षीच्या 25% सिलेबसमधून कमी झालेला आहे, त्यामुळे फायनल एक्झामला हे प्रश्न येणार नाही। पण तो जो प्रश्न होता सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राच्या फरकाचा, तो प्रश्न दीर्घोत्तरी 4 मार्कातल्या फरकाच्या संदर्भात आहे। इथे 2 मार्कामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा फरक विचारला जाऊ शकतो आणि या व्हिडिओमध्ये देखील मी काही प्रश्न जे 25% कमी झालेले सिलेबस आहे त्यावरती घेतलेले आहेत, कारण हा व्हिडिओ एकदा आपण बनवला, ह्या वर्षीच हा सिलेबस 25% कमी झालेला आहे, परंतु नेक्स्ट इयरपासून हा संपूर्ण सिलेबस पुन्हा विद्यार्थ्यांना अभ्यास करावा लागणार आहे। तर व्हिडिओ बनवताना मी त्यांचा देखील पुढच्या काही 3-4 वर्षामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचाही विचार केलेला आहे, त्यांना हे उपयोगी येणार आहेत। म्हणून तुमच्या संदर्भात जे व्हिडिओ बनवतोय तेच व्हिडिओ पुढं ह्या विद्यार्थ्यांना उपयोगी येणार आहे। म्हणून आत्ता तुम्ही तुमच्या 25% कमी झालेल्या प्रश्नांच्या संदर्भातली जर माहिती आली तर ती सोडून त्याच्या पुढचे क्वेश्चन तुम्ही क्लिअर करा। जे कमी झालेले भाग आहेत त्यांचे प्रश्न करू नका। चला सुरू करूयात। सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा जर फरक विचारला 2 मार्कामध्ये तर 1 मार्काला अर्थ आणि व्याख्यांपैकी व्याख्या लिहिण्यासाठी 1 गुण असणार आहेत, व्याख्या लिहा। त्यानंतर या शास्त्रांचा संबंध कशाशी येतो हे तुम्ही या ठिकाणी सांगू शकता, किंवा ह्या शास्त्रांची व्याप्ती आहे, बरेच मुद्दे आहेत, त्यापैकी कुठलेही 2 मुद्दे तुम्ही घेऊन फरक स्पष्ट करायचा, यासाठी 1 गुण असणार आहे। यानंतर दुसरा फरक आहे विभाजन पद्धत आणि राशी पद्धत। हा एक महत्त्वाचा फरक आहे। यामध्ये दोन्ही पद्धतींचा अर्थ किंवा व्याख्या सांगा, त्यासाठी 1 गुण असेल। त्यानंतर या पद्धतींचं स्वरूप कसं आहे ते आपण सांगू शकतो, किंवा या पद्धतींचा संबंध कोणत्या शास्त्राशी येतो हे देखील आपण सांगू शकतो। अशा पद्धतीचे जे फरकाचे इतर मुद्दे आहेत त्यामधील कोणत्याही 1 मुद्द्याला 1 गुण असणार आहे। आपण 3-3 मुद्दे प्रत्येक फरकामध्ये लिहिणार आहोत, तर 3 मुद्दे कोणते असले पाहिजे हे देखील मी इथं तुम्हाला सांगतोय। त्यानंतर तिसरा फरक आहे आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोल। यामध्ये देखील अर्थ लिहा, आंशिक समतोल म्हणजे काय किंवा सर्वसाधारण समतोल म्हणजे काय, किंवा त्याची व्याख्या लिहिली तरी चालेल, 1 मार्क यासाठी असणार आहे।
इतर राहिलेला 1 मार्क जो आहे तो आंशिक समतोल आणि सर्वसाधारण समतोलाचा संबंध कशाशी आहे, कशा संदर्भातला आहे, त्याचबरोबर ह्या दोघांचं स्वरूप कसं आहे हे देखील आपण या ठिकाणी सांगू शकतोय। यासाठी 1 गुण आहे। इतर कुठल्याही एका मुद्द्यासाठी मी इथे 2 तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत। नंतर आपण जातोय प्रश्न पुढचा, थोडक्यात उत्तरे द्या। ह्या प्रश्नामध्ये असणाऱ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये यामध्ये प्रश्न विचारला तर सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा असा प्रश्न जर विचारला 4 मार्कासाठी थोडक्यात उत्तरे आहेत। 4 मार्कासाठी जर प्रश्न विचारला तर यामध्ये सुरुवातीला तुम्ही सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याख्या लिहा आणि नंतर व्याप्ती लिहायची आहे। व्याप्तीमध्ये व्याप्तीचा एक तक्ता आहे, तो तक्ता त्या ठिकाणी काढायचा आणि त्या तक्त्यात असणारे 3 जे मुद्दे आहेत त्याचं 3 पॅरेग्राफ करून स्पष्टीकरण करायचे, म्हणून 3 मुद्दे म्हटले मी या ठिकाणी। त्या मुद्द्यांना आणि तक्त्याला मिळून 4 गुण असणार आहेत। अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्ही लिहू शकता। दुसरा आहे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा। हा भाग ह्या वर्षीच्या सिलेबसमधून कमी झालेला आहे, पण नेक्स्ट इयरसाठी मी सांगतोय। सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याख्या आणि नंतर महत्त्व लिहायचे। महत्त्वाचे कोणतेही 4 मुद्दे स्पष्ट करायचे आणि इतर मुद्दे फक्त त्या ठिकाणी लिहायचे आहे। यानंतर तिसरा प्रश्न जर आपण पाहिला तर तो समग्रलक्षी अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा या स्वरूपाचा आपल्याला सांगता येईल, ज्यामध्ये समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या व्याख्याने उत्तराला सुरुवात करायची। व्याख्या लिहून झाल्यानंतर व्याप्तीचा एक तक्ता आहे ज्यामध्ये 4 महत्त्वाचे वर्गीकरण आपल्याला दिलेले आहेत अभ्यासाची। तो तक्ता काढायचा आणि त्या प्रत्येक 4 मुद्द्यांचं 4 पॅरेग्राफ करून स्पष्टीकरण करायचे, त्यासाठी 4 गुण असणार आहे। यानंतर याच शास्त्राच्या संदर्भामध्ये महत्त्व आहे समग्रलक्षी अर्थशास्त्राचं, तर त्याच्यावरती देखील 4 मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो। समग्रलक्षी अर्थशास्त्राची सुरुवातीला व्याख्या लिहायची, महत्त्वाचे 4 मुद्दे स्पष्ट करायचे आणि इतर मुद्दे त्या ठिकाणी फक्त टाकायचे। अशा प्रकारे हा देखील प्रश्न या वर्षीच्या सिलेबसमधला कमी आहे, परंतु नेक्स्ट इयरमध्ये येऊ शकतो। 5 सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल आहे। यामध्ये सुरुवात व्याख्याने करायची, सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याख्या लिहा आणि ऐतिहासिक वाटचालीचे 4 मुद्दे तयार करून, मुद्दे म्हणजे टप्पे करायचे आहेत। इतिहास जो आहे ह्या शास्त्राचा याचे 4 टप्पे करायचे। ह्या 4 टप्प्यांसाठी 4 पॅरेग्राफ स्वरूपात टप्पे दाखवा, म्हणजे 4 गुण तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील। समग्रलक्षी अर्थशास्त्राची देखील ऐतिहासिक वाटचाल आहे, तर त्याचेही तुम्हाला 4 गटामध्ये वर्गीकरण करता येईल। ऑलरेडी मी याची जी पार्श्वभूमी आणि याची जी माहिती सांगितली ती या ठिकाणी तुम्हाला दिलेलीच असते। तर ह्या शास्त्राची वाटचाल लिहित असताना व्याख्या लिहा आणि नंतर ऐतिहासिक वाटचालीचे देखील 4 टप्पे करायचे आणि ते टप्प्यांमध्ये इतिहास सांगायचा आहे आपल्याला, त्याचे 4 गुण असणार आहे। यानंतर आहे सविस्तर उत्तरे द्यायचा प्रश्न आहे। यामध्ये सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यांसह स्पष्ट करा असा जर प्रश्न विचारला आला तर आपल्याला सुरुवातीला सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची संकल्पना स्पष्ट करायची आहे, म्हणजे व्याख्या येईल आणि थोडंसं उदाहरण वगैरे देऊन त्याचं स्पष्टीकरण जे केलं जातं त्यासाठी 2 गुण असणार आहेत। आणि वैशिष्ट्ये आहेत, वैशिष्ट्यांसाठी 6 मुद्दे आपल्याला लिहून स्पष्ट करायचे आहे, त्यासाठी 6 गुण असतील। जर संकल्पना स्पष्ट करून वैशिष्ट्ये स्पष्ट करा असा जर उल्लेख असेल तर 2 मार्क तुमचे संकल्पनेला आणि 6 मार्क वैशिष्ट्यांना असतील। परंतु समग्रलक्षी अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा फक्त असा प्रश्न असेल तर अशा वेळेस तुम्ही व्याख्या लिहा समग्रलक्षी अर्थशास्त्राची। ॲक्च्युली ती संकल्पना स्पष्ट करा असं म्हटलंच नाही, वैशिष्ट्येच विचारलेले आहे, तर वैशिष्ट्यांसाठीच पूर्ण गुण त्या ठिकाणी दिलेले असतील। 8 गुण म्हणून 8 मुद्दे वैशिष्ट्यांचे लिहायचे आणि त्याची पूर्ण स्पष्टीकरण करायचे आहेत, इतर मुद्दे फक्त लिहायचे आहेत। अशा पद्धतीने गुण किती आहेत आणि प्रश्न कसा आहे त्यानुसार गुणांची विभागणी होते। सेम सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा जसा प्रश्न सांगितला तो या पद्धतीने पण विचारता येतो आणि हा प्रश्न देखील या पद्धतीने विचारता येतो। तुम्ही विचार करा, समग्रलक्षी अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यांसह स्पष्ट करा म्हटलं तर अशी गुण विभागणी ह्या प्रश्नाची होईल। प्रश्न कसा विचारला जातोय आणि त्यामध्ये उत्तर कसं लिहिलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने जर तुम्ही उत्तर लिहू शकला तर 100% आपल्याला 80+ मार्क मिळायला काहीच हरकत नाही। अशा पद्धतीचं हे लिखाण तुमचं होऊ शकतं परीक्षेमध्ये आणि त्याला चांगले गुण मिळवता येऊ शकतात।
चला तर मग ह्या प्रकरणाच्या संदर्भातील जे महत्त्वाचे प्रश्न होते त्या प्रश्नांची माहिती पाहून झाली, त्या प्रश्नांच्या उत्तरात कोणते मुद्दे यायला हवेत त्याची माहिती पाहून झाली, त्या मुद्द्यांना किती गुण कशा पद्धतीने मिळू शकतात याचीही माहिती पाहून झाली। आता तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहित असताना बरीचशी मदत ह्या ठिकाणी होणार आहे आणि तुम्ही जर हे सगळं समजलं असाल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं चांगल्या पद्धतीने लिहिता येऊ शकतात। चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रकरणांच्या संदर्भामध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाचे प्रश्न, त्याचे उत्तरांचे मुद्दे आणि गुण याच्याविषयीची माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।